राजस्थान तसेच मध्य प्रदेशमध्ये लहान मुलांचा कफ सिरपमुळे प्राण गेलेला आहे. अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. तर याचं कारण आहे की डायइथिलीन ग्लायकॉल, ज्याचं प्रमाण हे कफ सिरपमध्ये 0.1 पूर्णांक एवढं राहतं, पण ते मोर दॅन 45% एवढं होतं. आता या डायइथिलीन ग्लायकॉल या विषारी घटकामुळे काय होतंय, तर किडनीचं फंक्शन आहे ते हॅम्पर होतं. शरीरातले जे विषारी घटक आहेत ते बाहेर पडत नाहीत आणि त्यामुळे मेंदूवर देखील सूज येते. काही मुलं याच्यामध्ये कोमात गेलेली देखील दिसून आली, तसेच काही मुलांचा याच्यामध्ये मृत्यू झाला. पालकांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की कफ सिरप कधी आणि कसं द्यायचंय. पहिली गोष्ट तर कफ सिरपमध्ये असणारे जे घटक आहेत डेक्स्ट्रोमिथार्फेन, इथिलीन ग्लायकॉल, डायइथिलीन ग्लायकॉल हे 2 वर्षाखालील मुलांमध्ये अत्यंत हानिकारक आहेत. तसेच 2 वर्षाखालील मुलांमध्ये जर सर्दी खोकला झालेला आहे तर त्याला लगेच कफ सिरप देण्याची आवश्यकता नाही. आराम, योग्य विश्रांती यांना देखील ती लक्षणं कमी येऊन जातात. 5 वर्षाखालील मुलांमध्ये देखील कफ सिरप हे रेकमेंडेड नाहीये, परंतु जर कंडिशन तशी असेल, सिरियस कंडिशन आहे, बाळाला श्वास घ्यायला त्रास होतोय, तर डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषधं दिली जातात. तसेच 5 वर्षाच्या वरील मुलांमध्ये प्रॉपर चेस्ट एक्झामिनेशन केल्यानंतर बाळाची कंडिशन कशी आहे, पेशंटची कंडिशन कशी आहे, त्याच्यानुसारच कफ सिरप द्यायचे का नाही हे ठरवलं जातं. त्यामुळे पालकांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय मुलांना मनाने मेडिकलमधून आणून औषधे अजिबात देऊ नये. आपल्या पिडियाट्रिशियनचा जे प्रिस्क्रिप्शन आहे ते नेहमी फॉलो केलं पाहिजे. थोडासा हलका आराम केला, वाफारा घेणं किंवा जे योग्य अन्न या गोष्टी फॉलो केल्या तरी देखील सर्दी खोकला यांसारखी लक्षणं सेटल होऊन जातात. पण जर तुमच्या बाळाला जास्त प्रमाणामध्ये खोकला आहे, श्वास घ्यायला खूप त्रास होतोय, अशी जर काही लक्षणं असतील तर आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपण औषधं घेतली पाहिजेत. डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन फॉलो करणं खूप महत्त्वाचं आहे.